कल्याणनगर महामार्गावरील गायमुखवाडीजवळ पुन्हा अपघात झालाय. जुन्नर तालुक्यातील कल्याणनगर महामार्गावरील अपघातांची मालिका ही काही संपताना दिसत नाहीये. रस्ता चांगला असल्यामुळे या महामार्गावर वर्दळ करणाऱ्या वाहनांना कुठलीही वेगमर्यादा राहिली नाहीये. आज पहाटे कल्याणकडून नगरच्या दिशेने जाणाऱ्या पिकअपचा गायमुखवाडी गावाच्या हद्दीमध्ये अपघात झालाय. या अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाहीये, परंतु गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ज्या ठिकाणी वारंवार अपघात होतात त्या ठिकाणी गतिरोधक बसवले आहे, परंतु त्या ठिकाणी अपघात न होता दुसऱ्याच ठिकाणी हा अपघात झाल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या अपघातातील जखमींना स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने आळेफाटा येथील खासगी रुग्णालयात नेण्यात आले आहे. खामुंडी ते पिंपरी पेंढार गावच्या हद्दीत होणाऱ्या वारंवार अपघातांमुळे हे क्षेत्र संबंधित विभागाने अपघात प्रवण क्षेत्र करावे व त्या संबंधीचे फलक लावण्यात यावे अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी. मी ताजू शेख गायमुखवाडीचा रहिवासी असून गेले 2 महिन्यामध्ये गायमुखवाडीच्या परिसरामध्ये भरपूर प्रमाणात अपघातांचं प्रमाण वाढलेलं आहे. रात्रीचा जर विचार केला तर रात्री पहाटे 3 च्या सुमारास कल्याणवरून नगरला जाणारी पिकअप ही गाडी, त्यामध्ये असणारा भेंडी आणि काकडीचा जो माल होता, ड्रायव्हरला पहाटेच्या सुमारास या ठिकाणी थोडीशी झोप लागली आणि त्या झोपेच्या याच्यामध्ये तो ड्रायव्हर पूर्ण रस्ता सोडून पूर्ण वड्याच्या बाजूला खाली गेला. अपघात फार मोठा होता, परंतु सुदैवाने कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झाली नाही. ग्रामस्थांच्या मदतीने त्याच्याबरोबर असणारा एक त्याचा मित्र आणि ड्रायव्हर ह्या दोघांनाही सुखरूप बाहेर काढण्यात आलं. आज जर आपण पाहिलं तर गायमुखवाडीत मागच्या महिन्यात देखील एक भीषण अपघात झालेला होता, त्यामध्ये देखील 2 ते 3 लोकांचा त्या ठिकाणी प्राण त्याच्यामध्ये गेलेला होता. परंतु ग्रामस्थ तितकेच तत्पर असताना रात्रीच्या वेळेला देखील भरपूर मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ जमा होऊन त्यांनी त्या ड्रायव्हर आणि क्लिनरला बाहेर काढण्याचं काम केलं. मी या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने एवढीच मागणी करतो की गायमुखवाडीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये या 2 महिन्यात अपघात झालेला आहे. रस्ता चांगला असल्यामुळे या ठिकाणी वाहनांचा वेग भरपूर असतो आणि स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने मी या ठिकाणी प्रशासनाला, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, त्यांना एकच विनंती करतो की ह्या खामुडी ते पिंपरी पेंढार हा जो परिसर आहे त्यांनी तो अपघात प्रवण क्षेत्र म्हणून घोषित करावा आणि त्यासाठीचे जे फलक आहेत त्यांनी त्या ठिकाणी लावावेत. एवढीच मी या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी युट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.